हेलो फ्रेंड्स, तवा आपण लास्ट लेक्चरला रिफ्लेक्शन ऑफ लाईटचं इंट्रोडक्शन जे आपण बघितलं, म्हणजे आपण 11 पार्ट बघितलं, म्हणजे जनरल इंट्रोडक्शन अबाउट रिफ्लेक्शन ऑफ लाईट. लास्ट लेक्चरला मी तुम्हाला बोललो आपण 11 रिफ्लेक्शन ऑफ लाईट स्टडी केलं अकॉर्डिंग टू रे ऑप्टिक्स. अकॉर्डिंग टू रे ऑप्टिक्स आता आपल्या 12 सेम टॉपिक आहे, सेम कन्सेप्ट आहे, रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग वेव थिअरी किंवा रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग हायझेन्स वेव थिअरी ऑफ लाईट, बरोबर, किंवा रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग काय वेव ऑप्टिक्स. आपला वेव ऑप्टिक्स यूज करून इथे आपला रिफ्लेक्शन ऑफ लाईट स्टडी करायचं आहे, बरोबर. नंतर सगळ्यात महत्वाचा पॉइंट, या टॉपिकमध्ये आपल्याला हायझेन्स प्रिन्सिपल अप्लाय करायचे. म्हणून ज्यावेळेस तुम्ही हा टॉपिक इथे व्हिडिओ बघणार, त्यावेळेस हायझेन्स प्रिन्सिपलचा एक व्हिडिओ बघून जर तुम्ही हा टॉपिक बघितला किंवा ऐकला तर थोडं तुम्हाला इझी होईल आणि लवकर समजेल, बरोबर. इथे हायझेन्स प्रिन्सिपल सगळ्यात मेन पार्ट आहे. हायझेन्स प्रिन्सिपल जर सोडलं तर ह्या टॉपिकमध्ये काहीच नाही दुसरं. जनरल ज्योमेट्रिकल कन्स्ट्रक्शन आहे, जनरल ज्योमेट्री, की जी ज्योमेट्री तुम्ही अप टू 10 तुम्ही ती ज्योमेट्री जी ती स्टडी केलेली आहे, म्हणजे ज्योमेट्रीचा पार्ट याच्यामध्ये फक्त ऍडिशनल आहे, बाकी फक्त हायझेन्स प्रिन्सिपल आहे. रिफ्लेक्शन ऑफ लाईट कन्सेप्ट जो आहे हा तुमचा ऑलरेडी क्लिअर आहे. लास्ट लेक्चरला मी इंट्रोडक्शन पण घेतलंय, फक्त आता रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग काय वेव थिअरी, ठीक आहे. अथवा आता पुढचे पॉइंट कॉमन आहेत. आता एक्स वाय काय असेल, प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस. एक्स वाय इज प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस. फॉर एक्झाम्पल आपण काय घेतो, मिरर. फॉर एक्झाम्पल प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस मिरर, ठीक आहे. आता इथे आपल्याला काय करायचंय, आपल्याला ह्या प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस दॅट इज मिरर याच्यावर आपल्याला प्लेन वेव फ्रंट इन्सिडेंट करायचं आहे. प्लेन वेव फ्रंट, म्हणजे तुम्हाला प्लेन वेव फ्रंट पण माहिती पाहिजे, जे तुम्ही लास्ट लेक्चर जे ते व्यवस्थित बघितले पाहिजे. आपल्याला या सरफेसवर एक प्लेन वेव फ्रंट जो आहे तो इन्सिडेंट करायचा आहे ऑब्लिक्युली, तिरकस. जर तुम्ही डायग्राम बघितली तर डायग्राम मध्ये हा जो एबी असेल, हा जो एबी असेल, दिस ए बी इज नथिंग बट अ प्लेन वेव फ्रंट. प्लेनचं मिनिंग काय, स्ट्रेट लाईन. सो ए बी इज काय, प्लेन वेव फ्रंट, बरोबर. आता हा जो प्लेन वेव फ्रंट आहे हा आपण त्या सरफेसवर ऑब्लिक्युली इन्सिडेंट केलाय, तिरकस इन्सिडेंट केलेला आहे. सो ए बी इज काय, अ प्लेन वेव फ्रंट. आणि तो प्लेन वेव फ्रंट जो आहे तो आपण इन्सिडेंट केलाय, दॅट्स वाय इट इज कॉल्ड ॲज ए बी इज कॉल्ड ॲज इन्सिडंट प्लेन वेव फ्रंट. ए बी इज कॉल्ड ॲज काय, इन्सिडंट प्लेन वेव फ्रंट विच इज इन्सिडंट ऑब्लिक्युली ऑन द मिरर और ऑन द प्लेन रिफ्लेक्टिंग सरफेस. आता पुढचा पार्ट बघा, या दोन काय असतील. सपोज जर आपण पीए म्हटलं आणि हा क्यूबी असेल, तर बघा पीए अँड क्यूबी हे कोणते रे असतील. मग दीज आर इन्सिडंट रेज. पीए अँड क्यूबी आर काय, इन्सिडंट रेज. आणि ए बी काय असेल, इन्सिडंट प्लेन वेव फ्रंट, बरोबर. आता बघा इथे आपल्याला आता हायझेन्स प्रिन्सिपल जे ते अप्लाय करायचे, तर बघा अकॉर्डिंग टू हायझेन इथे बघा सगळ्यांनी, इथे हा एक वेव फ्रंट आहे त्याच्यावर आपण एक पॉईंट घेतला ए आणि एक सेकंड पॉईंट आपण घेतला बी. आता बघा ए अँड बी आर पॉइंट्स ऑन द वेव फ्रंट, बरोबर. ए अँड बी आर काय, पॉइंट्स ऑन द वेव फ्रंट. आपण हायझेन्स प्रिन्सिपल बघितलं तर हायझेन्स प्रिन्सिपल काय म्हणतं, एव्हरी पॉइंट ऑन द वेव फ्रंट ऍक्ट्स ऍज सेकंडरी सोर्स. एव्हरी पॉइंट ऑन द वेव फ्रंट ऍक्ट्स ऍज सेकंडरी सोर्स. आता बघा इथे ए आणि बी काय असेल, मग ए अँड बी ऍक्ट्स ऍज अ सेकंडरी सोर्स. ए आणि बी काय असतील, हे सेकंडरी सोर्स आहेत. हे जर सेकंडरी सोर्स असतील तर हे काय इमिट करतील, मग सेकंडरी वेव्स. आता ए मधून पण सेकंडरी वेव इमिट होईल,
आणि बी मधून पण सेकंडरी वेव इमिट होईल, पण हा जो पॉइंट ए असेल हा डायरेक्ट सरफेसवर आहे. इथून सपोज जर सेकंडरी वेव इमिट झाली तर ती डायरेक्ट इमिट होऊन जाईल. सपोज ही सेकंडरी वेव इमिट झाली, सपोज याला आपण ए एस म्हटलं, बरोबर. सो ए पॉइंट मधून सेकंडरी वेव इमिट झाली आणि तिचं काय झालं, रिफ्लेक्शन. सेकंडरी वेव जी या सरफेसवर रिफ्लेक्ट झालेली आहे, बरोबर. मग हा जो ए एस असेल हा काय असेल, रिफ्लेक्टेड रे. ए एस काय असेल, रिफ्लेक्टेड रे. ठीक आहे इथपर्यंत. आता बघा, जसं ए सेकंडरी सोर्स आहे आणि तो सेकंडरी वेव इमिट करतोय, तसं बी पण काय सेकंडरी सोर्स आहे तो पण काय इमिट करेल, सेकंडरी वेव इमिट करेल. आता बघा, बी मधून जी सेकंडरी वेव इमिट होईल, सपोज ती कुठे कंटिन्यू होईल, समजा इथपर्यंत आली, सपोज हे डिस्टन्स जे ह्या डिस्टन्सला आपण म्हटलं व्ही टी, व्ही कॅपिटल टी, व्ही टी काय असेल, टाइम असेल. हा पण पॉइंट मी वेव फ्रंटच्या वेळेस तुम्हाला बोललोय, डिस्टन्स ट्रॅव्हल बाय द वेव किंवा डिस्टन्स ट्रॅव्हल बाय सेकंडरी वेव किती असतं, व्ही टी. व्ही काय असेल, स्पीड, स्पीड ऑफ लाईट इन एअर, आणि टी काय असेल, टाइम असेल. सो डिस्टन्स इज इक्वल टू स्पीड इन टू टाइम असा फॉर्म्युला आहे, बरोबर. मग डिस्टन्स हे जे आहे, सपोजला आपण नाव दिलं सी पॉइंट घ्यायचे, हा सी पॉइंट असेल, बरोबर. सो डिस्टन्स बी सी किती असेल, मग व्ही टी असेल. सो डिस्टन्स बी सी काय असेल, व्ही टी असेल. आता बघा इथून हा जो सी पॉइंट आहे, इथून आता वेव काय होईल, मग रिफ्लेक्ट होईल. सपोज इथून वेव रिफ्लेक्ट झाली, समजा सी आर, हा पण काय असेल, रिफ्लेक्टेड रे असेल. ए एस अँड सी आर हे काय असेल, मग रिफ्लेक्टेड रेज आहे, बरोबर. आता बघा, जर तुम्ही हायजेन्स प्रिन्सिपल जर नीट तुम्ही आठवलं तर असंही म्हणता येईल, हा जो ए बी असेल ना हा इनिशियल वेव फ्रंट आहे, इनिशियल प्लेन वेव फ्रंट, आणि आपण नंतर काय करतो, न्यू वेव फ्रंट ऑप्टेन करतो, बरोबर. आणि तो न्यू वेव फ्रंट कसा ऑप्टेन करतो हे आपण हायजेन्स प्रिन्सिपल मध्ये बघितलंय. पूर्ण प्रिन्सिपल या ठिकाणी तुम्हाला अप्लाय होऊन जाईल किंवा रिपीट होऊन जाईल किंवा रिवाइज होऊन जाईल, म्हणून प्रिन्सिपल कंपल्सरी माहिती पाहिजे. आता बघा, ए बी काय असेल, इनिशियल वेव फ्रंट किंवा इन्सिडेंट वेव फ्रंट. आपल्याला न्यू वेव फ्रंट ऑप्टेन करायचं आहे, मग न्यू काय असेल, तो न्यू वेव फ्रंट काय असेल, रिफ्लेक्टेड वेव फ्रंट. तर रिफ्लेक्टेड वेव फ्रंट आपल्याला ऑप्टेन करायचं आहे, आणि त्याची मेथड काय, जसं आपण हायजेन्स प्रिन्सिपल मध्ये बघितलं त्यावेळेस मी तुम्हाला बोललो होतो, एक कंपास घ्यायचे, फॉर एक्झाम्पल एखादा पॉइंट, सपोज ए ॲज अ सेंटर, ए ॲज अ सेंटर, आणि डिस्टन्स बी सी जी असेल ना ती किती, व्ही टी. त्या कंपासमध्ये डिस्टन्स बी सी, डिस्टन्स बी सी एवढी काय घ्यायची, रेडियस घ्यायची, बरोबर. आता बघा इथे डिस्टन्स बी सी ॲज अ रेडियस, ए ॲज अ सेंटर, ड्रॉ अ हेमिस्फिअर. प्रिन्सिपलच्या वेळेस मी तुम्हाला बोललोय, तुम्ही त्याला सेमिस्फिअर म्हटलं तरी पण चालेल, तुम्ही त्याला हेमिस्फिअर म्हटलं तरी पण चालेल, तुमच्या बोर्डच्या बुकमध्ये हेमिस्फिअर आहे. मग ए ॲज अ सेंटर अँड बी सी ऑर व्ही टी ॲज अ रेडियस ड्रॉ अ हेमिस्फिअर. आता बघा इथे मी ए ॲज अ सेंटर घेतोय आणि व्ही टी ॲज अ रेडियस घेतोय, ऑर बी सी ॲज अ रेडियस अँड ड्रॉ अ हेमिस्फिअर. आता बघा, आता या ठिकाणी मी हेमिस्फिअर जे इथे ड्रॉ करतोय, समजा इथे मी हे हेमिस्फिअर ड्रॉ केलंय, याला आपण काय नाव दिलंय, दिस कॉल्ड एज हेमिस्फिअर, ऑर वी कॅन से दॅट सेमिस्फिअर पण म्हणतील त्याला, पण बुक मध्ये हेमिस्फिअर आहे. आता हेमिस्फिअर ड्रॉ झालं, आता आपल्याला न्यू वेव फ्रंट ऑप्टेन करायचं आहे. नेक्स्ट स्टेप काय असते, मग हा जो हेमिस्फिअर असेल या हेमिस्फिअरला एक टँजंट ड्रॉ करायची, बरोबर. त्याला आपण एक वर्ड वापरलाय, एनव्हलप, टँजंट ऑर काय, एनव्हलप. आणि जी आपण ह्या सर्फेसला किंवा ह्या हेमिस्फिअरला जी आपण टँजंट ड्रॉ करणार, ती टँजंटच काय असेल, मग न्यू वेव फ्रंट. प्रिन्सिपल एकदा परत तुम्ही नीट बघा, ए ॲज अ सेंटर, व्ही टी ॲज अ रेडियस, ड्रॉ सेमिस्फिअर, नंतर त्या सेमी हेमिस्फिअर, हेमिस्फिअरला एक टँजंट ड्रॉ करायची, आणि जी टँजंट आपण ड्रॉ करणार इट इज नथिंग बट काय, न्यू वेव फ्रंट. टँजंटच न्यू वेव फ्रंट असते, किंवा त्याला आपण एनव्हलप पण शब्द वापरला आहे.
तेव्हा मी ते एक या हेमिस्फिअरला एक टँजेंट ड्रॉ करतोय. नीट लक्ष द्या, सी डी काय असेल? सी डी असेल न्यू वेव फ्रंट. सी डी काय असेल? सी डी इज काय? न्यू वेव फ्रंट. किंवा काय असेल? रिफ्लेक्टेड वेव फ्रंट. ए बी काय? इन्सिडेंट प्लेन वेव फ्रंट. तर मग सी डी काय असेल? रिफ्लेक्टेड प्लेन वेव फ्रंट. ठीक आहे. आता बघा, इथे आपण जॉमेट्रिकल कन्स्ट्रक्शन पण अप्लाय केलं, हायजन्स प्रिन्सिपल पण आपण अप्लाय केलं आणि न्यू वेव फ्रंट ऑप्टेन केला. दिस इज रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग वेव थेरी ऑर रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग काय? हायजन्स वेव थेरी ऑफ लाईट किंवा बाय युझिंग ऑप्टिक्स. तर इथपर्यंत जर तुम्हाला समजलं असेल तर पुढचा पार्ट जर एकदम सिंपल आहे. आणि पुढचा पार्ट काय असेल? लॉज ऑफ रिफ्लेक्शन, जे मी तुम्हाला लास्ट लेक्चरला बोललोय. तर फक्त लॉज प्रूफ जे हे आपल्या ट्वेल्थला आहे, जे इलेव्हन्थला नव्हतं. आय इज इक्वल टू आर, अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन, हे आपल्याला इथे फक्त जॉमेट्रिकली प्रूव्ह करायचं आहे. आणि इथे आपण वेव ऑप्टिक्स वापरलंय. बघून घ्या, रिफ्लेक्शन ऑफ लाईट बाय युझिंग काय? वेव थेरी ऑर वेव ऑप्टिक्स. इथे आपण रे ऑप्टिक्सने वापरलंय. आपण इलेव्हन्थला रे ऑप्टिक्स यूज केलंय. इथे आपण जर हायजन्स प्रिन्सिपल अप्लाय करतोय तर तुम्हाला माहिती आहे हायजनने काय सांगितलं? लाईट ट्रॅव्हल्स इन द फॉर्म ऑफ काय? वेव्स. इथे आपण काय करतोय? इथे आपण वेव ऑप्टिक्स जे ते आपण अप्लाय करतोय. अथवा इथून पुढचा पार्ट जो हा टोटल जॉमेट्रिकल पार्ट आहे आणि तुम्हाला इझिली समजेल, कारण तुमचं टेन्थ पर्यंत जॉमेट्रीचा मॅक्सिमम पार्ट झालेला असतो. अथवा डायग्राम मधला एक लास्ट पॉईंट समजून घ्या. इथे बघा सगळ्यांनी, इथे मी आता नॉर्मल ड्रॉ करतोय. ही नॉर्मल असेल. सपोज त्याला मी एम ए म्हण. एम ए काय असेल? नॉर्मल. बरोबर. आता बघा, डिफरंट अँगल्स जे ते पण तुम्हाला मी लास्ट लेक्चरला बोललो आहे. आता हा अँगल काय असेल? हा अँगल असेल आय. अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल बिटवीन काय? इन्सिडंट रे अँड नॉर्मल. बरोबर. नंतर हा रिफ्लेक्टेड रे एस काय? रिफ्लेक्टेड रे आहे. सो अँगल बिटवीन नॉर्मल अँड रिफ्लेक्टेड रे हा काय असेल? मग आर असेल. अँगल ऑफ रिफ्लेक्शन. बरोबर. सो अँगल ऑफ इन्सिडन्स, अँगल ऑफ रिफ्लेक्शन. बरोबर. आता बघा, आपल्याला पुढे काय करायचं आहे? आपल्याला रिफ्लेक्शनचे जे लॉज आहेत ते आपल्याला बघायचे आहेत. त्यातला फर्स्ट लॉ जो आहे तोच मेन आहे. बाकी दोन लॉज मी लास्ट लेक्चरला बोललोय, आता काय परत बोलण्याची गरज नाही. आपल्याला काय करायचंय? प्रूव अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू काय? अँगल ऑफ रिफ्लेक्शन. हा जो रिफ्लेक्शनचा फर्स्ट लॉ आहे हा फक्त आपल्या ट्वेल्थला जॉमेट्रिकली प्रूव्ह करायचा आहे, बाकी काही नाही. बरोबर. आता बघा, अँगल आय इज इक्वल टू अँगल आर हे आपल्याला दाखवायचे. इथे जॉमेट्री डेट समजून घ्या. जर तुम्ही हा अँगल बघितला, हा 90, इथे पण बघा हा जो अँगल डी असेल हा 90, अँगल बी आणि अँगल डी काय? 90 आहे. बरोबर. नंतर आता बघा, जर डिस्टन्स बी सी किती? व्हीटी आहे. तर डिस्टन्स ए डी पण तुम्हाला तेवढंच मिळेल. हे पण डिस्टन्स सेम असेल, दॅट इज व्हीटी. बरोबर. हा पॉईंट नीट समजून घ्या. आता बघा, डिस्टन्स बी सी आणि डिस्टन्स ए डी जे ते इक्वल कसे? बघा, ज्यावेळेस बी मधून सेकंडरी वेव इमिट होईल ती सी पॉइंटला पोहोचेल, त्याच वेळेस ए पासून जी सेकंडरी वेव इमिट होईल ती डी पॉइंटला पोहोचेल. म्हणून दोघी डिस्टन्स काय आहेत? सेम आहेत. आणि सी आणि डी जे आहेत हे दोघे पॉईंट्स काय आहेत? पॉईंट्स ऑन द वेव फ्रंट. बरोबर. हे दोघे पॉईंट सेम फेज मध्ये असतील, म्हणजेच काय? हे डिस्टन्स बी सी आणि डिस्टन्स ए डी काय असेल? मग सेम असेल. बरोबर. दॅट इज व्हीटी. व्हीटी अँगल बी 90, अँगल डी 90. ठीक आहे. परंतु आता बघा, आपल्याला आय इज इक्वल टू आर, अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ रिफ्लेक्शन हे आपल्याला प्रूव्ह करायचंय. आता पुढचा पार्ट जो आहे हा जॉमेट्रिकल आहे. बरोबर. आता बघा, जर तुम्ही इथे डायग्राम बघितली तर बघा, तुम्हाला दोन ट्रायंगल्स मिळतील. टू ट्रायंगल्स, ट्रायंगल बी एस सी, ट्रायंगल
बीएससी एंड दुसरा कोणता असेल डीएससी एंड सेकंड ट्रायंगल काय असेल मग हा डीएससी असेल बरोबर. सो ट्रायंगल्स बीएससी एंड डीएससी हे दोन ट्रायंगल्स आपण बघतोय. जर तुम्ही हे दोघे ट्रायंगल जर बघितले हा 90 च्या अपोजिट साइड काय असेल हायपोटेनस. हा 90 अपोजिट साइड काय असेल हायपोटेनस. दोघी ट्रायंगलची साइड ए सी काय कॉमन आहे फॉर बोथ द ट्रायंगल्स. वन साइड इज कॉमन इथे मी लिहितो साइड ए सी इज कॉमन विच इज काय हायपोटेनस. साइड ए सी कॉमन आहे बरोबर. नंतर दोन एंगल्स जे आहेत बा एंगल बी आणि एंगल डी इथे 90 आहे. सो एंगल ए बी से इक्वल टू एंगल ए डी सी इथे तो 90 डिग्री आहे. म्हणजे वन साइड इज कॉमन टू एंगल्स इक्वल ऑफ 90 डिग्री. नंतर बी सी आणि ए डी हे दोघे डिस्टन्स सेम आहेत. बा डिस्टन्स बी सी इक्वल टू डिस्टन्स ए डी इक्वल टू किती व्ही डी. अथवा वन साइड कॉमन टू एंगल्स इक्वल दैट इज 90 डिग्री. टू साइड्स आर इक्वल दैट इज व्हीटी. जर आपण ह्या तिघ कंडीशन जर कंबाइन केल्या तर आपल्याला असं म्हणता येईल की दिस ट्रायंगल बीएससी एंड दिस सेकंड ट्रायंगल डीएससी बोथ आर कॉन्ग्रुएंट. आपल्याला असं म्हणता येईल. सो ट्रायंगल्स बीएससी ट्रायंगल्स BAC and DAC are congruent. हे दोघ ट्रायंगल्स काय असतील कॉन्ग्रुएंट असतील बरोबर. अथवा हे दोघ अँगल जर कॉन्ग्रुएंट असतील तर आता आपल्याला इकडे एक ज्योमेट्री यूज करायची जी तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायची नाही बरोबर. फक्त तुम्हाला एवढंच मला सांगायचं की या ठिकाणी जर आपण दोन ट्रायंगल्स कॉन्ग्रुएंट दाखवले तर आपल्याला पुढे अजून परत दोन अँगल्स जे आहेत ते पण आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहेत. तुम्ही ज्योमेट्रीमध्ये एक पॉइंट शिकला असेल सीएसीटी करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल ही टेस्ट तुम्हाला माहिती आहे बरोबर. आपल्याला ही टेस्ट अप्लाय करून या दोघी ट्रायंगल मध्ये आपल्याला दोन अँगल्स जे आहेत ते सेम दाखवायचे आहेत. अथवा ते दोघे अँगल्स कोणते असतील हे आपण आता साईडला बघू. दोघे अँगल जे आहेत तिथे साईडला ज्योमेट्री फक्त सांगतो तुम्हाला. साईडची ज्योमेट्री तुम्हाला लिहायची नाही. फक्त दोन जे आपण ट्रायंगल्स घेतले याच्यामधले दोन अँगल्स जे आहेत ते आपल्याला कॉन्ग्रुएंट दाखवायचे आहेत बाय युजिंग काय सीएससीटी. अथवा ती ज्योमेट्री थोडं साईडला घेतो बरोबर. आता त्या डायग्रामवर लक्ष द्या. अथवा जर तुम्ही डायग्राम नीट बघितली तर इथे मी अँगल्स लिहितो तुम्ही फक्त डायग्राम नीट ऑब्झर्व करा. अँगल पी ए एम इथे मी साईडला लिहितोय अँगल पी ए एम प्लस अँगल एम ए बी हा 90 डिग्री अँगल असेल प्लस अँगल एम ए बी इक्वल टू 90 डिग्री. ठीक आहे. म्हणजे आपण काय केलं हा जो पी ए बी असेल हा आपण 90 घेतला पी एम प्लस एम ए बी इक्वल टू 90 बरोबर. अथवा अँगल एम ए सी हा पण 90 मग अँगल एम ए बी प्लस बी ए सी इक्वल टू 90 डिग्री. सो अँगल एम ए बी प्लस अँगल बी ए सी इक्वल टू 90 डिग्री. ठीक आहे इथपर्यंत. अथवा राईट हँड साइड इक्वल आहे म्हणून लेफ्ट हँड साइड पण तुम्हाला इक्वल दाखवता येईल. एम ए बी कॅन्सल देअरफोर वी कॅन राईट अँगल बी ए सी
इक्वल टू एंगल पी एम. सपोज इक्वेशन नंबर वन, एंगल बी एस सी इक्वल टू पी एम. आणि जर तुम्ही नीट बघितलं तर अँगल पी ए एम किती आय, दॅट इज अँगल ऑफ इन्सिडन्स. मग असंही म्हणता येईल, सो वी कॅन राईट अँगल बी एस सी इक्वल टू आय, इक्वेशन नंबर वन. ठीक आहे, पण अथवा हिचा एक पार्ट झाला. आता परत डायग्राम नीट बघा, आपल्याला फक्त सीएससीटी टेस्ट वापरून त्या दोन ट्रायंगल्स मधले दोन अँगल्स जे करस्पॉन्डिंग अँगल्स हे आपल्याला कॉंग्रुएंट दाखवायचे आहेत. बरोबर, ज्योमेट्री थोडंफार तुम्हाला माहिती पाहिजे. अथवा परत मी ते जर तुम्ही नीट अँगल बघितले तर बघा, अँगल एम ए डी, अँगल एम ए डी प्लस डी एस सी हा 90 आहे. अँगल एम ए डी प्लस अँगल डी एस सी इक्वल टू 90 डिग्री. एम ए डी प्लस डी एस सी इक्वल टू 90 डिग्री. आता बघा हा ट्रायंगल डी एस सी बघा, हा अँगल कधी 90. जर हा 90 असेल तर रिमेनिंग टू अँगल्सची ऍडिशन पण काय असेल, 90 प्लस 90 180 डिग्री. सो इन दिस ट्रायंगल दिस अँगल इज 90. सो रिमेनिंग टू अँगल्स जर आपण ऍड केले तर त्यांची ऍडिशन काय, ती पण 90. सो डी ए सी प्लस डी सी ए, डी ए सी प्लस डी सी ए 90. ठीक आहे, सो अँगल डी ए सी प्लस डी सी ए इक्वल टू 90 डिग्री. अगेन बघा, राईट हँड साईड इक्वल, देअरफोर लेफ्ट हँड साईड ऑल्सो काय असेल इक्वल, डी ए सी कॅन्सल होतोय. सो अँगल डी सी ए इक्वल टू अँगल एम ए बी. आणि जर तुम्ही अँगल डी सी ए, हा अँगल एम ए बी किती झाला, अँगल एम ए एक मिनट, अँगल एम ए डी प्लस डी एस सी हा 90. आता इथे एम ए डी पाहिजे, एम ए डी प्लस डी एस सी इक्वल टू 90. राईट हँड साईड इक्वल, हे दोघी कॅन्सल, हे दोघी अँगल्स इक्वल येतील. हा ऍक्च्युअल एम ए डी आहे. बरोबर, आता तुम्ही नीट बघितलं अँगल एम ए डी काय असेल, आर. सो डी सी ए इक्वल टू आर, इक्वेशन नंबर टू असेल. ठीक आहे, आता ही साईडला जी आपण ज्योमेट्री बघतोय ही तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायची गरज नाही. फक्त तुम्हाला ही जी आपण सीएससीटी टेस्ट अप्लाय करतोय, ही टेस्ट कशी अप्लाय केली आणि ते अँगल्स कॉंग्रुएंट कसे दाखवले म्हणून मी साईडला मुद्दाम घेतलंय, हे फक्त तुमच्यासाठी आहे. एक्झाम मध्ये लिहायचं नाही, तुम्हाला एक्झाम मध्ये एकदम शॉर्टकट लिहायचंय. आपण हे जे लिहितोय ह्याच वेळी लिहायचे, हा पार्ट तुम्हाला लिहायचा नाही. बरोबर, आता बघा सीएससीटी टेस्ट वापरायची आहे. जर तुम्ही सीएससीटी टेस्ट जर वापरली तर बघा अँगल बी ए सी आणि अँगल डी सी ए असं लिहिता येईल, अँगल बी ए सी इक्वल टू अँगल डी सी ए. बरोबर, अँगल बी ए सी इक्वल टू अँगल डी सी ए, कोणती टेस्ट वापरली, सीएससीटी, करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉंग्रुएंट ट्रायंगल. सीएससीटी टेस्ट आपण वापरून त्या दोन ट्रायंगल्स मधले हे दोघी अँगल्स जे आहेत हे आपण कॉंग्रुएंट दाखवले. बरोबर, म्हणजे आता हे करस्पॉन्डिंग अँगल्स ऑफ कॉंग्रुएंट ट्रायंगल हे आपण दाखवले. सपोज याला इथे आपण वन म्हणतो, तात्पुरतो याला आपण इथे स्टार म्हणून. ठीक आहे, आता बघा, सो बी एस सी इक्वल टू डी सी ए, इथे बघा व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ बी एस सी, हिअर बी एस सी इज इक्वल टू आय, बी एस सी ची व्हॅल्यू काय आय असेल. बरोबर, इक्वल टू
DCA. What is the value of DCA? That is R. So we can say that angle of incidence is equal to by angle of reflection. That is I is equal to R. एक शॉर्टकट सांगतो ज्योमेट्री काय वापरले आपण दोन ट्रायंगल घेतले दोन ट्रायंगल मध्ये वन साइड इज कॉमन एसी इज कॉमन टू एंगल्स इक्वल ऑफ 90 डिग्री टू साइड्स इक्वल व्हीटी देयरफॉर दीज टू ट्रायंगल्स आर कॉन्ग्रुएंट नंतर सीएसीटी टेस्ट अप्लाय केली करस्पॉन्डिंग एंगल्स ऑफ कॉन्ग्रुएंट ट्रायंगल सो एंगल बीएससी इक्वल टू डीसी हे आपण दाखवलं आणि साईडला आपण मी तुम्हाला इथे बीएससी ची व्हॅल्यू काढलेली आपण अँगल बीएससी इक्वल टू आय आणि अँगल डीसीए इक्वल टू काय असेल आर असेल सो आय इज इक्वल टू आर सो दिस इज द फर्स्ट लॉ ऑफ रिफ्लेक्शन अँगल ऑफ इन्सिडन्स इज इक्वल टू अँगल ऑफ काय रिफ्लेक्शन बरोबर तर बघा टॉपिक एकदम सिंपल आहे ज्योमेट्रिकल पार्ट जास्त आहे बरोबर ज्योमेट्रिकल पार्ट तुम्ही फक्त नीट बघा मी याचे एक तुम्हाला फोटो काढून पण ग्रुपवर टाकतो तुम्हाला ही ज्योमेट्री त्या फोटोमध्ये पण बघता येईल बरोबर तर सो दिस इज द फर्स्ट लॉ ऑफ रिफ्लेक्शन आय इज इक्वल टू आर सेकंड लॉ मी तुम्हाला लास्ट लेक्चरला बोललोय इन्सिडेंट रे नॉर्मल अँड रिफ्लेक्टेड रे लाय इन द सेम प्लेन थर्ड लॉ इन्सिडेंट रे अँड रिफ्लेक्टेड रे lie on the opposite side of normal je remaining two laws je tacha kay evad mahatva nahi fakt first law jo hai to main asel angle I is equal to angle r tar geometrical part jast hai ani Huygens principle apply kele Huygens construction apply kelela hai bar jar kay doubt asel ya topic madhe bar ha topic online shikvayla part difficult hai geometrical part jast hai to bar tar समजा काही डिफिकल्टी असेल तर विचारा कारण मी बघतोय एकही विद्यार्थी कुठल्याही प्रकारची डिफिकल्टी आजपर्यंत मला विचारली नाही आता हे आपलं आठवं लेक्चर आहे तर ह्या लेक्चरमध्ये जर तुम्हाला काही डाऊट वाटला तर तसं मला व्हॉट्सअपवर कळवा किंवा कॉल करा ठीक आहे आणि जास्तीत जास्त मुलांनी व्हिडिओ बघा आता आपलं नवीन ॲप दोन तीन एक दोन दिवसामध्ये येऊन जाईल ॲप जर आलं तर आपण डायरेक्ट लाईव्ह क्लास जो आपण घेणार आहे तसं मी ग्रुपवर टाकलंय ठीक आहे टॉपिक मध्ये काही डिफिकल्टी असेल तर विचारा नेक्स्ट टॉपिक असेल आपण रिफ्लेक्शन बघितलं सेम टाईप ऑफ कन्सेप्ट रिफ्रॅक्शन ऑफ लाईट ज्याला हे रिफ्लेक्शन समजलं त्याला रिफ्रॅक्शन सिम्पल आहे फक्त हा ज्योमेट्रिकल पार्ट तुम्हाला लिहायचं नाही तो फक्त अंडरस्टँड करायचा आहे थोडंफार ज्योमेट्री फक्त माहिती पाहिजे रिफ्लेक्शन समजलं रिफ्रॅक्शन तुम्हाला एकदम इझी होऊन जाईल ठीक आहे Okay, thank you.